शेतीविषयक ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर हे आपलं मशीन आहे कॉटन मास्टर म्हणून, जे की कापूस वेचणी करतं, कॉटन पिकिंग. तर या मशीनबद्दल मी थोडीशी माहिती सांगतो. यामध्ये 101 HP अशोक लेलँडचं इंजिन आहे. हे ॲट अ टाईम 2 row घेऊन पिकिंग करतं. 2 row पिकिंग पिकर आहे हे. तर भारतामध्ये पहिल्यांदाच शक्तिमान कॉटन हार्वेस्टर आलेलं आहे. याआधी बऱ्याचशा कंपनीने ट्राय केलं, परंतु ते सक्सेसफुल झाले नाही. आता याचं ट्रायल आपलं महाराष्ट्रामध्ये डेमो सध्या चालू आहेत. महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा आणि MP या 4 राज्यामध्ये सध्या आम्ही डेमो करत आहोत. तर या मशीनबद्दल बऱ्याचशा लोकांच्या गैरसमज निर्माण झालेले आहेत की हे मशीन व्हॅक्युमद्वारे पिकिंग करतं का, आणि पूर्ण झाड घेऊन साईडला का टाकतं की, किंवा आपलं नुकसान होतं का. तर ही कन्सेप्ट जी आहे, तर या मशीनसाठी आपण HDPS नावाची कन्सेप्ट आणलेली आहे मार्केटमध्ये. त्यामध्ये आपण हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीममध्ये आपण जी पेरणी आहे ती प्लांटरने 3 फुटामध्ये 90x15 cm आपण कॉटनची पेरणी करतो, आणि त्यानंतर मग या मशीनद्वारे आपण हार्वेस्टिंग करतो. तर हार्वेस्टिंग करण्या अगोदर आपण डिफोलंटचा जो स्प्रे असतो तो स्प्रे घेतो, ज्याने की पानगळ होते आणि त्यानंतर तुमचं हार्वेस्टिंग केलं जातं. तर हार्वेस्टिंगमध्ये बऱ्याचशा लोकांना हेही म्हणणं आहे की यामध्ये जे ट्रॅश जो म्हणतो आपण तो किती येतो आणि काय. तर त्यामध्ये आपण मॅन्युअल जर पिकिंग केलं तर 3-5% ट्रॅश येतो, आणि या मशीनने 10-12% ट्रॅश येतो, जो की प्री क्लिनिंग आणि जिनिंगमध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. त्या तुमच्या रेटमध्ये जास्त फरक येतो.